नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती आपल्या चॅनलवरच्या सागर नावाच्या एका वाचक मित्राने पाठवलेली त्यांच्या आयुष्यात घडलेली एक खरीखुरी घटना आहे। आता ही कथा त्यांच्या शब्दामध्ये मी तुमच्यासमोर सादर करत आहे। नमस्कार, माझं नाव सागर। 2च महिन्यापूर्वी माझी त्या नवीन गावामध्ये बदली झालेली होती। व्यवसायानं मी शिक्षक होतो आणि 1-2 वर्षातून माझी बदली हमखास व्हायची आणि त्यावेळी पण त्या गावामध्ये माझी अशीच बदली झालेली होती। आता त्या गावामध्ये बदली झाल्यानंतर मी तिथंच एक भाड्यानं घर घेऊन तिथंच राहत होतो। माझ्या घरामध्ये मी आणि माझी म्हातारी आई असे आम्ही दोघेच, कारण 2-3 वर्षापूर्वीच माझे वडील वारलेले होते। त्यामुळे आपसुकच घराची सगळी जबाबदारी माझ्यावर पडलेली होती। माझं अजून पण लग्न वगैरे काहीच झालेलं नव्हतं आणि तशातच मला शिक्षकाची नोकरी लागली। पगार तसा जेमतेमच होता, घरातलं काही ते भागायचं। पण अजून जास्तीचं उत्पन्न मिळवण्यासाठी मी शाळेव्यतिरिक्त इतर कोचिंग क्लासेस वगैरे घ्यायचो। आता ज्या गावामध्ये माझी बदली झालेली होती ते गाव तसं खेडेगावच आणि शाळा गावापासून चांगली 4 किलोमीटर लांब होती। त्यामुळे मला रोज 4 किलोमीटरची शाळेवरची ये जा करावी लागायची। शाळेवर कामाला लागून त्यावेळी 2 महिने झालेली होती। सगळं एकदम व्यवस्थित होतं। शिक्षकांचे पालक बऱ्याच वेळा शाळेमध्ये मुलांची प्रगती बघण्यासाठी यायचे। त्यावेळी बऱ्याच पालकांची माझ्यासोबत चांगली ओळख झालेली होती आणि त्यावेळी मी पालकांना सांगितलं होतं की जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर मी मुलांसाठी एक्स्ट्रा क्लासेस घ्यायला तयार आहे। तसं त्यातल्या बऱ्याचशा लोकांनी क्लासेस चालू करण्यासाठी संमती दर्शवली। मी शाळा सुटल्यानंतर शाळेतल्याच एका खोलीमध्ये क्लासेस घ्यायला सुरुवात केलेली होती। माझ्या शाळेचा टाईम होता 10 ते 5। 5ला शाळा सुटली की मी 1 तासभर शाळेतच थांबायचो। त्यामध्येच मी काय तो फ्रेश वगैरे व्हायचो। तिथंच शाळेच्या बाहेरच्या टपरीमध्ये चहा वगैरे प्यायचो आणि 6 वाजता माझी पहिली बॅच क्लासला यायची। आता त्या बॅचचा क्लास मी 6 ते 7 पर्यंत म्हणजे 1 तास घ्यायचो आणि 7 वाजता त्यांचे क्लासेस सुटले की मी पुन्हा माझ्या घरी जायचो। आता हे क्लासेस चालू करून 4-5 दिवसच झालेले होते। तेवढ्यात शाळेच्या बाजूला असणाऱ्या वाडीतले बरेचसे पालक मला भेटायला आले। वाडी म्हणजे एक छोटंसं गाव होतं। म्हणजे मी ज्या गावामध्ये राहत होतो त्याच गावातली थोडीशी लोक तिकडे जाऊन राहत होती आणि त्यालाच पुन्हा वाडी असं नाव पडलेलं होतं। पण ती वाडी गावापासून आणि शाळेपासून पण थोडीशी लांब होती। वाडीच्या आणि गावाच्या मध्ये एक मोठा डोंगर होता आणि त्या डोंगराच्या बाजूनेच एक घाटासारखा छोटासा रस्ता पार करून वाडीकडे जावं लागायचं। पण माझी शाळा जिथं होती तिथून मात्र वाडीला एक चांगला रस्ता होता। आता त्या दिवशी वाडीवरचे पालक मला भेटायला आले होते, कारण त्या वाडीतल्या पालकांचं म्हणणं होतं की मी संध्याकाळी वाडीमध्ये सुद्धा क्लासेस घ्यावेत, कारण वाडीमधली पण 20-25 मुलं क्लास लावणार होती। पण त्यांना संध्याकाळी शाळेवर येणं शक्य नव्हतं आणि त्या पालकांचं असं म्हणणं होतं की मीच संध्याकाळी म्हणजे माझे शाळेवरचे जे क्लास आहेत ते संपल्यानंतर पुन्हा वाडीवर जायचं। तसा मी थोडासा विचार केला। एक तर माझे 6 ते 7 वाजेपर्यंत एक्स्ट्रा क्लासेस असायचे। आता वाडीवर जायचं म्हणलं तर शाळेतून निघाल्यापासून वाडीवर पोचायला एक अर्धा तास लागणार, म्हणजे 7:30 वाजता अंदाजे क्लास चालू होणार आणि 7:30 ते 8:30 असा मला क्लासचा टाईम ठेवावा लागणार होता। मी बराचसा विचार केला, पण 20-25 मुलं होती त्यामुळं मला फी पण चांगली मिळणार होती आणि शेवटी मी ते क्लासेस घ्यायचं ठरवलं आणि मी त्या पालकांना दुसऱ्या दिवशीपासून क्लासेस चालू करणार असल्याचं सांगितलं। क्लासेसची सोय आम्ही तिथल्याच एका पालकाच्या घरी केलेली होती। आता दुसऱ्या दिवशी मी नेहमीप्रमाणे शाळेमध्ये गेलो। संध्याकाळी 5 वाजता शाळा सुटली। त्यानंतर 6 वाजता माझ्या पहिल्या बॅचचा क्लास शाळेमध्येच झाला। मी पुन्हा वाडीकडे निघालो आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की शाळेपासून वाडीकडे जाणारा जो रस्ता होता तो चांगला होता, पण वाडीकडून आमच्या गावाकडे येणारा जो रस्ता होता त्याच्यामध्ये डोंगर होता, जिथून एक छोटासा घाटासारखा रस्ता होता आणि त्या डोंगराच्या वरच्या बाजूला एक छोटंसं देवीचं मंदिर होतं आणि त्या रस्त्याच्या खालच्या बाजूला एक मोठं तळं होतं। मी 1-2 वेळा त्या रस्त्याने गेलेलो होतो। तिथलं वातावरण मला खूपच आवडलेलं होतं, पण त्यावेळी मी त्या रस्त्याने दिवसा प्रवास केलेला होता। तर आता शाळेतले क्लास संपवून मी पुन्हा वाडीकडे निघालो आणि एक 15 मिनिटात मी वाडीमध्ये जाऊन पोचलो आणि बरोबर 7:30 वाजता सगळी मुलं क्लासमध्ये गोळा झाली आणि 7:30 वाजता मी माझा क्लास थांबवला। मुलांचे पालक क्लासच्या बाहेरच थांबलेले होते, कारण रात्रीची वेळ होती। क्लास संपला की लगेच मुलांना घरी परत नेता यावं या उद्देशानं पालक बाहेरच थांबलेले होते। मी आता क्लास संपवून माझ्या बाईकवर जाऊन बसलो आणि मी माझी बाईक स्टार्ट करणार तेवढ्या 2-3 पालक माझ्याजवळ आले आणि ते मला विचारायला लागले, सर आता कुठल्या रस्त्याने जाणार आहे तुम्ही? तसं मी सांगितलं की आता मी त्या डोंगराच्या बाजूचा जो रस्ता आहे त्या रस्त्याने जाणार। तसे ते 2-3 पालक एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागले आणि ते मला म्हणाले, सर रात्रीची वेळ आहे
आणि तो रस्ता अजिबात चांगला नाही. तसं मी गालातल्या गालात हसलो आणि मी त्यांना म्हणालो, अहो काय बोलताय तुम्ही, मी त्या रस्त्याने 2-3 वेळा आलो, काय सुंदर रस्ता आहे, तिथलं वातावरण पण किती मस्त आहे. तसा त्यातला एक पालक मला म्हणाला, सर दिवसा ती जागा जेवढी चांगली वाटते ना तेवढीच ती जागा रात्री भयानक होते. तसं मी त्या पालकाला विचारलं, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला नक्की? तसं त्यांनी एकमेकांकडे बघितलं आणि त्यातला एक जण मला सांगायला लागलं, सर ती जागा झपटलेली आहे, त्या तळ्याच्या बाजूला एक हाडळ आहे. आम्ही आता या गावात राहतो त्यामुळं आम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण तुम्ही इथं नवीन आहे म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो. थोडं अंतर लांब पडलं तरी चालेल, पण तुम्ही तुमचा शाळेकडचा जो रस्ता आहे त्या रस्त्यानं जा. तसं मी त्या पालकांना म्हणालो, हे बघा तुम्हाला माझी काळजी आहे मला मान्य आहे, पण तुम्ही माझं टेन्शन घेऊ नका. तसं ते पालक गपचूपपणे निघून गेले. मी पुन्हा माझी बाईक स्टार्ट केली आणि मी त्या वाडीतून बाहेर पडलो. तसा बघितलं तर एक 15 मिनिटाचा रस्ता होता आणि एक 5-10 मिनिटाचा प्रवास केला तसं मी त्या डोंगराच्या बाजूला जाऊन पोचलो. रस्ता एकदम छोटा होता, एखादी 4 व्हीलर जाईल एवढाच तो एक पदरी रस्ता होता. पण रात्री त्या रस्त्यानं एकसुद्धा गाडी नव्हती, फक्त माझीच एकट्याची गाडी त्या अंधारातून वाट शोधत पळत होती. आता जसं माझी गाडी त्या डोंगराच्या रस्त्यावर गेली तसं मी गाडीचा वेग थोडासा कमी केला, कारण रस्ता अरुंद होता आणि वळणं फार होती. आता अजून थोडंसं पुढे गेलो तसं एक थंडगार हवेचा झोत माझ्या दिशेनं आला, कारण रस्त्याच्या उताराच्या बाजूला म्हणजे माझ्या डाव्या बाजूला ते मोठं तळं होतं. आकाशातल्या चंद्राच्या प्रकाशात त्या तळ्यातलं पाणी एकदम मस्तपणे चमकत होतं. मी आता रस्त्यानं बाईक चालवतानाच त्या तळ्याचं सौंदर्य माझ्या डोळ्यामध्ये साठवत होतो आणि अलगदच माझी नजर पुन्हा रस्त्याच्या उजव्या बाजूला असणाऱ्या त्या डोंगराच्या चढणीवरच्या देवीच्या मंदिराकडे गेली. तसं मी गाडी चालवतानाच देवीच्या मंदिराकडे बघत नमस्कार केला आणि मी पुन्हा माझी गाडी चालवायला लागलो. आणि आता तिथल्या एका छोट्याशा वळणावरून मी पुढे गेलो तसं मला रस्त्याच्या बाजूला कोणीतरी चालत मी ज्या दिशेने चाललोय त्याच दिशेने जाताना दिसलं. तसं मला आश्चर्य वाटलं, कारण एवढ्या रात्रीचं या रस्त्याने आणि ते पण चालत कोण चाललं असेल. पण पुन्हा माझ्या मनात विचार आला की कोणतर गावातलाच एखादा बिचारा माणूस चालत चाललेला असेल घरी. असा विचार करून मी माझी गाडी त्या व्यक्तीजवळ नेली. पण त्या व्यक्तीनं आपल्या अंगावर शाल गुंडाळलेली होती, त्यामुळे त्याचं पूर्ण शरीर झाकलेलं होतं. त्यानं आपल्या शरीराबरोबर आपल्या डोक्यावरून पण शाल गुंडाळून घेतलेली होती, त्यामुळं मला त्याच्या शरीराचा कोणताच भाग दिसत नव्हता. मी आता त्या व्यक्तीजवळ गेलो आणि माझी गाडी थांबवली आणि मी गाडीवरूनच त्या व्यक्तीला विचारलं, ओ कोण आहे तुम्ही, कुठं जायचं आहे तुम्हाला? तसं ती व्यक्ती फक्त चालता चालता थांबली, पण तिनं उत्तर मात्र काहीच दिलं नाही. आणि 1-2 मिनटं थांबून ती व्यक्ती पुन्हा पुढं चालायला लागली. तसं मला ते थोडंसं विचित्र वाटलं. मी पुन्हा माझी गाडी थोडीशी पुढे घेतली आणि त्या व्यक्तीच्या थोडीशी समोरच्या बाजूला नेऊन थांबवली. ती व्यक्ती आता माझ्या थोडीशी मागं पडलेली होती. तसं मी गाडीचा प्रकाश जो थोडा त्या व्यक्तीकडे वळवला त्यावेळी ती व्यक्ती पुन्हा थांबली. मी पुन्हा एकदा त्या व्यक्तीला विचारलं, अहो तुम्ही गावात चाललाय काय, चला मी तुम्हाला सोडतो. तसं त्या व्यक्तीनं आपल्या डोक्यावरची शाल बाजूला काढली आणि त्याचा चेहरा बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण ती व्यक्ती एक बाई होती आणि तिचा चेहरा खूपच विद्रूप होता. डोळे एकदम पांढरे शुभ्र होते, त्यामध्ये बुबुळाचा पत्ताच नव्हता. तिला बघितलं की माझ्या काळजाला धडकी भरली, पण मी मनावर लगेच संयम मिळवला. मला माहिती होतं की भूत प्रेत अशा गोष्टी जगामध्ये अस्तित्वात नसतात, त्यामुळं मीच माझ्या मनाला समजवलं की हे एखादी आंधळी बाई वगैरे असेल. आणि मी पुन्हा तिची थोडीशी चौकशी करायला लागलो. तसं त्या बाईनं आपला उजवा हात उचलून आपल्या डोक्यावर ठेवलं आणि आपल्या डोक्यावरची पिंजरलेली केस तिनं आपल्या उजव्या हातामध्ये एकदम घट्ट पकडली आणि तिनं आपल्या हातानं एकच इसका दिला तशी तिची मुंडी उपसून तिच्या हातामध्ये आली. तसं माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. भीतीनं माझी पार गाळण उडाली होती. मी भीतीने एकदम गोठून गेलेलो होतो आणि त्यावेळी मी एवढा घाबरलो की मी धाडकन गाडीवरून खाली पडलो आणि मी रस्त्यावरूनच सरपटत स्वतःचं शरीर मागं ढकलायला लागलो. माझ्या अंगामध्ये उठून उभं राहायचं सुद्धा धाडस नव्हतं. मी जे काय बघत होतो त्यावर माझा विश्वासच बसत नव्हता. मी डोळे वटारून एकदम भेदरलेल्या नजरेने त्या बाईकडे बघत होतो. आता त्या बाईनं तिचं जे तुटकं मुंडकं तिच्या हातामध्ये घेतलेलं होतं ते मुंडकं जोरजोराने हसायला लागलं. तसं मात्र माझ्या अंगातलं होतं नव्हतं ते पण अवसानं गळून पडलं आणि मला भोवळ जायची बाकी राहिली होती. माझं डोकंच चालायचं बंद झालेलं होतं. भीतीनं माझं शरीर एकदम थंडगार पडलेलं होतं. हृदयाची धडधड एवढी वाढलेली होती
की मला वाटायला लागलं की आता माझं हृदय माझी छाती फोडून बाहेर येते की काय. आणि त्यावेळी मला आयुष्यामध्ये पहिल्यांदा वाटलं की माझी शेवटची घटका आली. पण तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की माझ्या पाठीमागच्या बाजूलाच त्या चढणीवर एक देवीचं मंदिर आहे. आणि त्या विचारानंच माझ्या शरीरामध्ये थोडीशी ऊर्जा आली. आणि मी तसंच रस्त्यावर पडल्या पडल्या रस्त्याच्या चढणीकडे बघितलं. त्यावेळी मला ते देवीचं मंदिर दिसलं. मंदिराच्या बाहेर एक मशाल जळत होती. मी आता तिथंच बसून जोरजोराने जय माता दी जय माता दी असा देवीचा जाप करायला लागलो. आणि तसं माझं थंडगार पडलेलं अंग अचानक हळूहळू गरम व्हायला लागलं. आणि माझ्या गळालेल्या हातापायामध्ये एकदम चमत्कारिकरित्या त्राण आलं. तसा मी कसं तरी चाचपडत उभा राहिलो आणि त्या चढणीवरून जोरजोराने त्या मंदिराच्या दिशेने पळायला लागलो. तो चढणीचा रस्ता एकदम कच्चा होता. रस्त्याच्या अधूनमधून मोठमोठे दगड होते. त्या बऱ्याचशा दगडांमधून मी पाय अडकून पडत होतो. पण जीवाच्या आकांताने मी पुन्हा उठत होतो आणि त्या मंदिराच्या दिशेने पळत होतो. कसं तरी पळत पळत एक 10 मिनिटात मी ते मंदिर गाठलं आणि त्या मंदिराच्या कट्ट्यावर जाऊन पोचलो. आता त्या मंदिराच्या कट्ट्यावर पोचल्यानंतर मी माझी नजर पुन्हा खालच्या दिशेने टाकली. त्यावेळी मला दिसत होतं की ती बाई अजून पण माझा पाठलाग करत होती. ती पण आता त्या चढणीवरून हळूहळू चढत होती. तसं मी पुन्हा त्या मंदिराच्या कट्ट्यावरून त्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पळत गेलो. त्यावेळी त्या मंदिरामध्ये कुणीच नव्हतं. फक्त मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये एक समई जळत होती. त्याचाच काय तो प्रकाश त्या गाभाऱ्यामध्ये होता. मी आता त्या गाभाऱ्यामध्ये गेलो आणि देवीच्या एकदम समोर जाऊन देवीच्या एकदम पायाजवळ जाऊन बसलो. आणि तुम्हाला खरं सांगतो मित्रांनो, जसं मी त्या मंदिरामध्ये गेलो तसं मला वाटायला लागलं की माझ्याभोवती एक सुरक्षा कवच तयार झाले. त्या दिवशी माझ्याबरोबर जे काही घडत होतं ते सगळंच एकदम अविश्वसनीय होतं. त्या दिवशी एकाच वेळी मी निगेटिव्ह एनर्जी आणि पॉझिटिव्ह एनर्जी यांचा अनुभव एकाच वेळी घेतलेला होता. मी आता बराच वेळ त्या मंदिरामध्ये बसून राहिलो. पण मी बसून बसून तरी इथं किती वेळ बसणार. घड्याळात बघितलं तर रात्रीचे 9:15 वाजलेले होते. आई घरी वाट बघत असेल. आईला फोन करून सांगावं तरी किंवा मला इथे घ्यायला कुणाला तरी बोलवावं असा विचार करून मी माझ्या खिशातला फोन चापचायला लागलो. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की माझा मोबाईल पण माझ्या खिशामध्ये नव्हता. आणि त्यावेळी माझ्या लक्षात आलं की मगाशी ज्यावेळी मी त्या बाईला बघून पडलो त्यावेळी कदाचित माझा मोबाईल तिथंच रस्त्यावर पडला असेल. तसं मात्र मला खूप टेन्शन आलं. आता मोबाईल पण माझ्याजवळ नव्हता. घरी कॉन्टॅक्ट तरी कसा करायचा आणि इथं कुणाला कसं बोलवायचं तेच मला कळत नव्हतं. एकदा मनात विचार आला की ती हडळ आता गेली असेल. धाडस करून आपल्या बाईकजवळ जावं आणि पुन्हा लगेच आपलं घर गाठावं असा विचार करून मी त्या मंदिरातून बाहेर आलो आणि पुन्हा त्या कट्ट्याजवळ आलो. आणि त्या कट्ट्यावरून मी ज्यावेळी खाली बघितलं त्यावेळी मला चंद्राच्या प्रकाशात दिसलं की ती बाई अजून पण माझ्या बाईकच्या आजूबाजूलाच फिरत होती. तसं मात्र माझ्या शरीरातून भीतीची एक लहर दौडत गेली. माझं रक्त सुकून गेलं. माझा नाईलाज झाला. आता मी घरी पण जाऊ शकत नव्हतो आणि कुणाला मला घेण्यासाठी बोलवू पण शकत नव्हतो. माझ्यासमोर फक्त एकच पर्याय शिल्लक होता, तो म्हणजे त्या मंदिरामध्ये रात्र घालवण्याचा. मी आता पुन्हा त्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आलो आणि तिथंच गाभाऱ्यामध्ये पडलो. आणि बघता बघता माझी शुद्ध हरपली. त्यानंतर मला जाग आली कारण मला कुणीतरी उठवत होतं. तसा मी एकदम दचकून उठून बसलो आणि बघतोय तर काय, त्या मंदिराचे पुजारीच मंदिरामध्ये आलेले होते. मी चाचपडत उठलो आणि माझ्या घड्याळामध्ये बघितलं तर माझ्या लक्षात आलं की सकाळचे 7 वाजलेले होते. तसं त्या पुजाऱ्यांनी मला विचारलं, अहो कोण आहे तुम्ही आणि इथं मंदिरामध्ये काय करताय? तसं मी पुजाऱ्याला काल रात्री माझ्याबरोबर घडलेली घटना सांगितली. तसं ते पुजारी म्हणाले, तुमचं नशीब चांगलं आहे सर की तुमचा जीव वाचला. देवीचे आशीर्वाद होता तुमच्या मागं. पण या रस्त्यानं रात्री कधी येण्याचं धाडस पुन्हा कधी करू नका. तसं मला त्या पुजाऱ्याचं म्हणणं पटलं. मी पुन्हा उठलो आणि त्या डोंगराच्या चढणीवरून खाली रस्त्याच्या दिशेने उतरायला लागलो. आता दिवस जरी उजाडलेला असला तरी मला त्या ठिकाणी जायला भीती वाटत होती. पण तसाच घाबरत घाबरत मी माझ्या बाईकजवळ आलो. बाईकच्या बाजूलाच माझा मोबाईल पण पडलेला होता. मी माझा मोबाईल उचलून माझ्या खिशामध्ये टाकला आणि माझी बाईक उचलून स्टार्ट केली. त्यावेळी मी जाता जाता एकदा त्या तळ्याकडे नजर टाकली. पण त्यावेळी ते तळं एकदम सुंदर आणि एकदम निसर्गरम्य दिसत होतं. ती कालची हडळ आता कुठंच दिसत नव्हती. बघता बघता 5च मिनिटात मी माझं घर गाठलं. आई रात्रीपासून खूपच काळजी करत होती. आईला गेल्या गेल्या मी काल माझ्यासोबत जी घटना घडलेली होती ती सगळी घटना एकदम सविस्तरपणे सांगितली. त्यावेळी आईनं पण मला सांगितलं की पुन्हा कधी त्या रस्त्याने येत जाऊ नकोस. आणि त्या दिवशी नंतर मी वाडीवरून कधीच त्या तळ्याच्या बाजूच्या रस्त्यानं आलो नाही.